एक काम करतो, सरळ जाऊन बोलूनच देतो. नाहीतर आज रात्रीच्या पार्टीच ऐक ना, आज रात्री माझ्या मित्रांसोबत असं नाही, ऐक ना, आज रात्री माझ्या मित्रांसोबत 30-35 लेकिन ये साला कर क्या रहा है यहाँ पे? तर मी रात्री थोडासा लेट येईन. असं नाही, दबदबा पडला पाहिजे, दबदबा. ऐक, आज रात्री माझ्या मित्रांसोबत 30-35 पार्टी आहे, तर मी रात्री थोडासा लेट येईन. तुझी किरकिर नाही पाहिजे मला. हा, ऐक ना, का? आज रात्री का रात्री रात्री म्हणून राहिले? काय नाही, मी तर हे विचारतो का आज रात्री जेवण का बनवू? 30 टाइम मस्त आलू पुरी बनवू का? जे बनवायचे ते बनवा, माझं डोकं नका खाऊ. हो.